शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये। रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध। पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ। संपर्क 9422 3793 99 किंवा 9422 065 181। शासनाच्या नवीन नियमानुसार प्लास्टिक वापरावर 6 जुलैपासून कारवाई करण्यात येणार असल्याचं वेंगुर्ला नगर परिषदेनं जाहीर केलं होतं। त्यानुसार प्लास्टिक जप्तीची मोहीम राबविण्यात आली आहे। यात सुमारे 10 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले। शहरातील बाजारपेठेत बॅरिस्टर खर्डेकर रोड, बॅरिस्टर नाथपै रोड, माणिक चौक आदी परिसरात राबविण्यात आलेल्या या प्लास्टिक जप्त मोहिमेच्या पथकात आनंद परब, रविराज खतकर, सचिन काकड, अभिजित गिरप, निशा आळवे, पंकज केळुसकर, स्वप्नील कोरगावकर, विठ्ठल सोकटे, मंदार चौकेकर आदींचा सहभाग होता। शासनानं प्लास्टिक बंदीबाबत नवीन नियमांप्रमाणे कमी मायक्रॉनच्या प्लास्टिक वापरावर घातलेल्या बंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवर आगामी काळात दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचं नगर परिषदेकडून सांगण्यात आलंय। शासनाच्या नवीन नियमानुसार प्लास्टिक वापरावर 6 जुलैपासून कारवाई करण्यात येणार असल्याचं वेंगुर्ला नगर परिषदेनं जाहीर केलं होतं। त्यानुसारच आज प्लास्टिक जप्तीची मोहीम वेंगुर्ला शहरात राबवण्यात आली आहे। यात सुमारे 10 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।